पाटवे सरांच्या या जवळच्या स्नेहित गझल त्यांनी आपल्या समोर सादर करावी. नाशिकच्या तपोवनाचं उद्ध्वस्त पण आपण पाहिलं. सगळी झाडं तोडली गेली साधूंसाठी, कुठल्या काशीच्या, आणि झाडांची काशी केली. अशा या कवितेवर अशा प्रशांत वैद्य सरांनी, माझा मित्र आहे, त्यांनी गझल लिहिलेली आहे. मी तुम्हाला ऐकवतो. अध्यात्माची गर्द सावली कणा कणाने मिटते आहे. अध्यात्माची गर्द सावली कणा कणाने मिटते आहे. काल तपोवन हसत होते, आज तपोवन रडते आहे. कुठला लाकूड तोड्याला अनरानाची कत्तल केली. कुठला लाकूड तोड्याला अनरानाची कत्तल केली. श्वासासाठी आता पिढी पिढी तडफडते आहे. काल तपोवन हसत होते, आज तपोवन रडते आहे. कोण कुणाचा बुरखा घालून असे विखारी खेळ खेळतो. कोण कुणाचा बुरखा घालून असे विषारी खेळ खेळतो. आणि त्यांच्या खेळापायी पुण्यभूमी हळहळते आहे. काल तपोवन हसत होते, आज तपोवन रडते आहे. आता इथे कळ्या फुलांचा तवबिंदूचा उत्सव नाही. आता येथे कळ्या फुलांचा दवबिंदूंचा उत्सव नाही. शुष्क कोरडे फक्त एकटे रानमुके मुसमुसते आहे. रानमुके मुसमुसते आहे. बघता बघता खळाळणारी नदी अचानक थिजून गेली. बघता बघता खळाळणारी नदी अचानक थिजून गेली. आणि तटावर एक पाखरू हळूहळू किलबिलते आहे. काल तपोवन हसत होते, आज तपोवन रडते आहे. कालच येथे लपले होते एक चंद्र एक चांदणी. कालच येथे लपले होते एक चंद्र एक चांदणी. निजलेली वनराई पाहून आज पुनव मुसमुसते आहे. काल तपोवन हसत होते, आज तपोवन रडते आहे. ही कुठली सुजलाम धरा धरती. ही कुठली सुजलाम धरा आणि कुठली सुफलाम धरा. ही कुठली सुजलाम धरा आणि ही कुठली सुजलाम धरा. हो या धरतीवर 10 दिशांना फक्त प्रदूषण फिरते आहे. फक्त प्रदूषण फिरते आहे. अध्यात्माची गर्द सावली कणा कणाने मिटते आहे. काल तपोवन हसत होते, आज तपोवन रडते आहे.